फ्रेंड्स, मी प्रांजली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते। आज प्रांजलीज किचन मध्ये बनणार आहे अगदी धाबा स्टाईल लसुनी मेथी। तर मेथीची भाजी खायचं म्हटलं की लहान मुलं काय मोठी माणसं सुद्धा कंटाळतात, पण ही जर भाजी आपण धाब्यावरती किंवा एखाद्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर ऑर्डर केली तर अगदी चाटून पुसून खाल्ली जाते। तर त्याच टेस्टची आज आपण लसुनी मेथी घरी बनवणार आहोत आणि त्यासाठी मी जी काही व्हाईट ग्रेव्ही बनवलेली आहे ती खूप मोजक्या साहित्यात आहे आणि आपल्या घरच्या किचन मध्ये डब्यामध्ये जे काही साहित्य अवेलेबल असतं त्यामध्येच मी बनवलेली आहे। त्यामुळे त्याची टेस्ट एकदम सेम टू सेम धाब्यावर जशी मिळते तशीच ही भाजी बनणार आहे। यापुढे जेव्हा कधी तुम्ही ही भाजी तयार कराल त्यावेळी अशा पद्धतीने करा, मेथीची भाजी तुमच्या मुलाची आवडती भाजी बनेल। चला आपण व्हिडिओला सुरू करूया। मेथीची भाजी न खाणारे सुद्धा ही भाजी अगदी आवडीने चाटून पुसून खातील ही माझी खात्री आहे। आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे धाबा स्टाईल लसुनी मेथी। त्यासाठी मी इथं मेथीची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि ती आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची। मी इथं एक मेथीची जुडी घेतली होती, त्यातली फक्त अर्धी इथं वापरत आहे। मेथीची पानं घेतेवेळी एकदम कोवळी आणि फ्रेश घ्यायची, म्हणजे त्याची भाजी सुद्धा छान होते। एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि इथे मी लसूण कट करून घेतला आहे, तो तेलावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे। लसूण छान परतल्यानंतर त्यामध्ये जो आपण मेथी कट करून घेतला होता तो सुद्धा तेलावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे। भाजी तेलावरती परतून घेतल्यामुळे एकतर भाजीचा कडवटपणा कमी होतो आणि जो आपण तेलामध्ये लसूण टाकला आहे तो लसणाचा फ्लेवर सुद्धा त्या भाजीला लागतो। फक्त 1 ते 2 मिनिट ही भाजी परतून घ्यायची। हे बघा, आता 2 मिनिट झाले, मी हे काढून घेते आणि या भाजीसाठी जो काही मसाला लागणार आहे तो आपण आता तयार करूयात। यामध्ये सगळ्यात आधी भाजलेले शेंगदाणे जे की मी साल काढून घेतलेले आहेत ते घ्यायचे। त्यानंतर तितकीच आपल्याला फुटाणे डाळ म्हणजे डाळवं घ्यायचं आहे आणि तितकंच आपल्याला पांढरं तीळ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। हे बघा, इथं आपली पेस्ट तयार झालेली आहे। आता आपण भाजीला फोडणी देऊयात। कढईमध्ये तेल टाकायचं आहे, भाजीसाठी तेल आपल्याला जास्त वापरायचं आहे। त्यानंतर 1 चमचा मोहरी छान फुलल्यानंतर त्यामध्ये परत एकदा मी इथे 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, जे अशा कट करून घेतलेल्या आहेत। हा लसूण तेलावरती थोडा परतला गेला की त्यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे। कांदा आणि लसूण दोन्ही आपल्याला तेलावरती परतून घ्यायचे। त्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो टाकायचा आहे आणि हे तेलावरती छान परतलं गेलं त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत। त्यामध्ये सगळ्यात आधी थोडीशी हळद टाकायची, त्यानंतर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, मी इथं 2 चमचे वापरलेला आहे। त्यानंतर 2 छोटे चमचे गरम मसाला टाकायचा आहे। परत एखादा मिनिट हे सगळे मसाले तेलावरती परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ते आता तेलामध्ये टाकून घेऊयात। भाजी बनवण्यासाठी जे काही आपण हे वाटण तयार केलं होतं त्यामुळे खरी या मेथीच्या भाजीला टेस्ट येते। वाटते वेळी मी मिक्सरला खूप कमी पाणी वापरलं होतं आणि आता मला हे थोडंसं घट्ट वाटते, त्यामुळे आणखीन 1 वाटी पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि ते त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे। चवीपुरतं थोडंसं मीठ त्यामध्ये टाकायचं आहे आणि परत एकदा हे मिक्स करून घेऊयात। आपल्याला हे 3 ते 4 मिनिट उकळून घ्यायचं आहे। याला छान उकळी आली आहे, आता वास पण मस्त येतो याचा। आता जी आपण भाजी साईडला काढून ठेवली होती ती त्यामध्ये मिक्स करून घेऊयात। हे बघा, कलर सुद्धा खूप छान आलाय, खूप छान ही भाजी दिसते। मेथीची भाजी यामध्ये टाकल्यानंतर फक्त एखादी उकळी येऊ द्यायची आपल्याला। परत आपल्याला याला जास्त उकळायची गरज नाही, कारण मेथी ऑलरेडी आपण तेलावरती परतून घेतलंय। इथे मी आता गॅस बंद करते। ही भाजी तयार तर झाली आहे, पण अजून खाण्यासाठी ही तयार झाली नाही। याला अजून एक शेवटचा आपल्याला तडका द्यायचा बाकी आहे। तडका पॅनमध्ये 1-2 चमचे तूप मी गरम करून घेतले आणि त्यामध्ये लसूण कट करून टाकला होता। लसूण छान आपला क्रिस्पी होईपर्यंत तुपावरती तळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो तडका या भाजीवरती आपल्याला टाकून घ्यायचे।
आता ही भाजी खाण्यासाठी एकदम तयार झालेली आहे। दिसायला खूप जास्त यम्मी दिसते आणि टेस्टला सुद्धा तितकीच भारी लागते। ही भाजी तुम्ही चपाती सोबत खा, रोटी सोबत खा किंवा जीरा राईस सोबत, तर ही भाजी एक नंबर लागते। वेळी मी इथं कांदा आणि टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे। जर तुम्ही यामध्ये कांदा आणि टोमॅटोची प्युरी टाकली तर ती भाजी आणखीन जास्त टेस्टी होईल, त्याची चव दुपटीने वाढेल। आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी आपण या भाजीला तडका देतो त्यावेळी आवर्जून तुपाचा वापर करा आणि लसूण एकदम छान क्रिस्पी होईपर्यंत ते तळून घ्या, म्हणजे अगदी खाताना ते मस्त लागेल। दाताखाली येतो ना लसूण, त्यावेळी खूप छान लागतो। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखीन एखादी छानशी रेसिपी घेऊन। तोपर्यंत बाय बाय।